आपल्या आयुष्यात अनेक माणसं येतात आणि जातात. काळाच्या ओघात काही लुप्त होतात किंवा हरवतात. माणसं हरवली असली ना तरी त्यांच्या आठवणी आपल्या स्मृतीत कायम कोरल्या जातात. अशाच काही हरवलेल्या माणसांचा शोध घेण्याचा हा प्रयत्न. हरवलेली माणसं. केळीवाला. हातगाडीवर केळ्यांचे खूप घड रचून एक केळीवाला यायचा. हिरवी आणि वेलची अशी दोन्ही प्रकारची केळी असायची. अजिबात ओरडायचा नाही. कॉलनीत आला की एका इमारतीच्या सावलीत गाडी उभी करायचा आणि दोन्ही हातात मावतील तेवढी 5-6 डझन केळी घेऊन प्रत्येक इमारतीच्या 5ही मजल्यांवर फिरायचा. मजल्यावर गेल्यावर केळीवाला अशी हाक द्यायचा. दाराशी केळी आल्यामुळे खूप जण केळी घ्यायचे. खूप खप व्हायचा. तो असा फिरत असताना गाडीची राखण करायला कुणीही नसायचं. ती बेवारशीच उभी असायची. पण केळीवाल्याला त्याची काळजीच नसायची. मी एकदा त्याला म्हटलं, गाडी अशी इथे टाकून जातोस? 2-4 डझन केळी जर कुणी चोरली तर तुला कळणारही नाही. नाही ताई, या कॉलनीत कोणी केळी चोरणार नाहीत याचा मला विश्वास आहे. फुक्कट कोणी केळी उचलणार नाही हो. आम्ही पण माणसं ओळखतो. आणि ताई, कुणी उचललीच तर त्यो वरचा बघतोय की त्यो चोरणाऱ्याला ती पचून देणार नाही. देवावरची श्रद्धा आणि माणसांच्या चांगुलपणावर विश्वास ह्यावर तर त्यावेळी व्यवसाय चालत असत. विकणारा आणि विकत घेणारा या दोघांचीही मनं स्वच्छ होती बहुतेक.